तस्मै श्री गुरवे श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। अध्ययनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझी प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या लेवल 3च्या या मराठीमधील अध्ययनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण आपल्या तिसऱ्या श्लोकाचं उपदेशामृतामधल्या तिसऱ्या श्लोकाचं अध्ययन करत होतो। त्याच्यामधले 3 पॉइंट्स डिस्कस करून झाले होते आणि उरलेले 3 पॉइंट्स आता आपण आज करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर चौथ्या श्लोकाच्या सुद्धा अध्ययनाला सुरुवात करूया। तर त्याआधी थोडीशी रिव्हिजन घेऊया की आपला पहिला श्लोक होता वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषहेत धीरः सर्वमपि मां पृथिवीं सशिष्यात। मग जो मनुष्य आपला वाणी, मन, जिव्हा, क्रोध, उदर, जननेंद्रिय यांचा आवेग सहन करू शकतो तोच संपूर्ण जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र आहे। मग त्याच्यानंतर आपण गोदास आणि गोस्वामी यांच्यामधला फरक पाहिला आणि मग या सगळ्यांचा आवेग जर आपण सहन केला तर कशा प्रकारे आपण आपल्या भक्तीच्या या मार्गावरती प्रगती करू शकतो याचा अनेक उदाहरणांनी आपण पहिल्या श्लोकामध्ये चर्चा केली होती। मग दुसऱ्या श्लोकामध्ये आपण भक्तीला प्रतिकूल अशी कोणती ती 6 तत्व आहेत, कोणत्या त्या 6 गोष्टी आहेत, कृती आहेत त्यांच्याबद्दल आपण चर्चा केली होती आणि रूपक गोस्वामींनी आपल्याला अतिशय सुंदर अशा दैनंदिन उदाहरणाद्वारे आणि कोणत्या गोष्टी आपण नियामक तत्वांचं, कोणत्या गोष्टींचं आपण टाळल्या पाहिजे याचं मार्गदर्शन शिलारूप गोस्वामींनी आपल्याला दुसऱ्या श्लोकामध्ये केलेलं आहे। मग तर आपला दुसरा श्लोक होता अत्याहारः प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति। मग आपल्या भक्तीच्या या मार्गावरती वाटचाल करताना भक्तीला प्रतिकूल अशा किंवा आपल्या भक्तीच्या मार्गाचा विनाश करणाऱ्या, आपल्याला भक्तीच्या मार्गावरून आपलं पतन करणाऱ्या कोणत्या त्या 6 गोष्टी असतात तर अत्याहार। मग अति आहार किंवा अत्यधिक धनसंचय जेव्हा करतो मनुष्य तेव्हा कशा प्रकारे त्याची अधोगती होते। मग अतिप्रयास, अत्याधिक प्रयास, मग त्याच्यानंतर प्रजल्प, निरर्थक बडबड आणि मग त्याच्यानंतर नियमांच्या विरुद्ध वागणं, असंगाशी संग करणं, लौल्यम, या 6 गोष्टी कशा प्रकारे मनुष्याला अ, आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये त्याची अधोगती करतात हे विविध उदाहरणांद्वारे आपण पाहिलं होतं। मग तर आता या तिसऱ्या श्लोकामध्ये रूप गोस्वामी आपल्याला आपल्या भक्तीच्या मार्गावरती आपली प्रगती करणाऱ्या कोणत्या त्या 6 गोष्टी आहेत, कोणत्या 6 गोष्टींचं पालन केल्याने आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो हे आपण या श्लोकामध्ये पाहत आहोत। मग आपला तिसरा श्लोक आहे उत्साहात निश्चयात धैर्यात तत्कर्म प्रवर्तनात संग त्यागो सतो वृत्ते षड्भिर्भक्तिर्प्रसिद्ध्यति।
तर मग अशा भक्तीसाठी अनुकूल अशा 6 कोणत्या त्या गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये आपण मनुष्याने कशा प्रकारे उत्साही असलं पाहिजे, निश्चयी असलं पाहिजे आणि धैर्यवान असलं पाहिजे, याची चर्चा आपण आधीच्या सोमवारच्या क्लासमध्ये केली होती. मग आता आज आपण नियामक तत्वांचं पालन करणं, उत्साहात, निश्चयात, धैर्यात, उत्साह, निश्चय, धैर्य यांच्याबद्दल आपण अ, चर्चा केली. मग आता तत्तत् कर्म प्रवर्तनात सत्संग त्यागो सतो वृत्ते. मग नियामक तत्वांनुसार कार्य करणे म्हणजे क्रिया ज्या आहेत, श्रवणम कीर्तनम विष्णो हो, स्मरणम पादसेवनम, अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम. मग प्रल्हाद महाराजांनी मार्गदर्शन केल्यामुळे मग आपण कशा प्रकारे या भक्तीच्या 9 क्रियांमध्ये सहभागी व्हावं आणि श्रवणापासून सुरू झालेली भक्ती आत्मनिवेदनापर्यंत पोहोचल्यानंतर कशा प्रकारे आपण भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित होऊ शकतो याची थोडीशी चर्चा आपण केली होती. मग अभक्तांचा त्याग कसा प्रकारे करायला हवा आणि मग पूर्वाचार्यांचं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कशा प्रकारे आपण कार्य करायला हवं याच्याबद्दल चर्चा आपण आजच्या या भागामध्ये करणार आहोत. तर हरिकृष्ण शिल प्रभुपाद की जय. पुढील वाचन करूया आणि मग थोडीशी चर्चा करूया. पूर्वी सांगितल्याप्रमाणे मनुष्याने आळशी असू नये. एकदा ग्रुपमध्ये मेसेज पाठवते मी, कारण सगळे आले नाही आहेत ना अजून. त्याने नियामक तत्वांच्या पालनाविषयी अत्यंत उत्साही असले पाहिजे. तत्तत् कर्म प्रवर्तन. मनुष्याने भक्तिमय सेवेतील नियमांकडे दुर्लक्ष केल्यास त्याची भक्तिमय सेवाच नष्ट होऊ शकते. या कृष्ण भावनामृत आंदोलनात 4 मूळ निषेध आहेत: अवैध मैथून, मांसाहार, जुगार आणि मादक द्रव्य सेवन. भक्ताने या नियमांचे पालन करण्याविषयी अत्यंत उत्साही असलं पाहिजे. यापैकी कोणत्याही नियम पालनाविषयी तो शिथिल झाला तर त्याची प्रगती खचितच खंडित होते. म्हणून श्रील रूप गोस्वामी म्हणतात की तत्तत् कर्म सॉरी एक मिनिट हा तत्तत् कर्म प्रवर्तनात मनुष्याने वैदिक भक्तीच्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. या 4 निषेधांव्यतिरिक्त यम, सकारात्मक ही नियम आहेत. उदाहरणार्थ जपमाळेवर प्रतिदिन 16 माळा जप करणे. या नियामक तत्वांचे पालन उत्साहाने व श्रद्धेने केले पाहिजे. यालाच तत्तत् कर्म प्रवर्तनात अर्थात भक्तिमय सेवेमधील विविध सेवा असे म्हटले जाते. या व्यतिरिक्त एक मिनिट. या व्यतिरिक्त भक्तिमय सेवेमध्ये सफल होण्यासाठी मनुष्याने अनावश्यक संगतीचा त्याग केला पाहिजे. यामध्ये कर्मी, ज्ञानी, योगी आणि इतर भक्तांचा समावेश होतो. श्री चैतन्य महाप्रभूंच्या एका गृहस्थ भक्ताने त्यांना जेव्हा वैष्णव धर्मांच्या तत्वांविषयी तसेच वैष्णव शिष्टाचारांविषयी विचारले तेव्हा ते तात्काळ उत्तरले, असंग असत्संग त्याग एई वैष्णव आचार. भौतिकवादी लोकांच्या किंवा भक्तांच्या संगतीचा त्याग करणे हेच वैष्णवांचे विशिष्ट लक्षण आहे. म्हणून श्रील नरोत्तम दास ठाकूर सांगतात की तांदेर चरण सेवी भक्त सने वास. मनुष्याने शुद्ध भक्तांच्या संगतीत राहिले पाहिजे. आणि पूर्व आचार्यांनी तथा षडगोस्वामींनी, श्री रूप गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री जीव गोस्वामी, श्री रघुनाथ दास गोस्वामी, श्री गोपाल भट्ट गोस्वामी तथा रघुनाथ भट्ट गोस्वामी यांनी घालून दिलेल्या नियामक तत्वांचं पालन केलं पाहिजे. जर मनुष्य भक्तांच्या संगतीत राहत असेल तर अभक्तांच्या संगतीची फारच कमी शक्यता राहील. भक्तांच्या संघामध्ये राहून आध्यात्मिक जीवनाच्या नियामक तत्वांचे पालन करण्यासाठी सर्व लोकांना नियंत्रित करता यावे म्हणून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ जगभरामध्ये अनेक केंद्रे स्थापन करीत आहे. मग आधी आपण याची थोडीशी चर्चा करूया आणि मग त्याच्यानंतर पुढचं वाचन करूया. तर मग आता श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला नियामक तत्वांचं पालन करण्याविषयी इथे मार्गदर्शन केलेलं आहे. मग कशा प्रकारे आपण या तत्वांचं पालन करण्यामध्ये उत्साही असलं पाहिजे. मग आपण पुढे जाऊन भक्ती रसामृत सिंधूमध्ये
याची अधिक चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे या नियमांचं काही पालन करून जर आपण काही काळ व्यतीत केला गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या पूर्वाचार्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं अनुसरण केलं, या नियामक तत्वांचं पालन केलं, मग एक दिवस अशी वेळ येते की त्याची आपल्याला सवय होऊन जाते. मग साधना भक्ती या भावभक्तीच्या या मार्गापासून ते आपण प्रेमभक्तीच्या स्तरापर्यंत भगवंतांच्या चरणकमळांवरती आत्मसमर्पण करण्यापर्यंत आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये उन्नती करू शकतो. मग याच्यामध्ये दोन स्टेजेस येतात. एक, जे आपल्याला काही नियम आहेत, कोणी सांगत आहे म्हणून आपण करतोय. मग जेव्हा या गोष्टी रोज करत राहतो तेव्हा आपल्याला त्याची सवय लागून जाते आणि मग ती गोष्ट जर नाही केली तर आपल्याला करमत नाही किंवा आपला दिवस जात नाही किंवा आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. मग एक सोपंच उदाहरण त्याच्याबद्दल म्हणजे जेव्हा आपण मुलांना लहान असतानापासूनच अभ्यासाची सवय लावतात आई वडील. मग समजा त्यांना रोज एखादा तास आपण आई नेहमीच असा प्रयत्न करते की 1 तास तरी त्यांना अभ्यासाला बसवते. मग काही दिवसांमध्ये असं होतं की सांगावं लागत नाही, तो मुलगा स्वतःच अभ्यासाला बसतो. म्हणजे त्याला त्या गोष्टीची सवय लागून जाते. ती गोष्ट त्याच्या दिनचर्येचा एक भाग बनतो आणि मग अशामुळे त्याला त्या चांगल्या गोष्टीची सवय लागते. मग जसं आता आपल्याला जो टेम्पलमध्ये भक्तिशास्त्रीच्या सगळ्या ज्या भक्त आहेत त्या सर्वांना आपल्या आरतीला अटेंड करणं कंपल्सरी आहे. नामनिष्ठ दास प्रभूजींनी असा नियमच केलेला आहे की सगळ्यांनी आरती अटेंड करावी. मग त्याच्यामागे तो एक काही कठोर नियम नसून तो सर्वांसाठी एक चांगली गोष्ट आहे. मग जेव्हा आपण सकाळी उठून आपली दिनचर्येची सुरुवात मंगल आरतीने करतो, आरती अटेंड करतो, मग त्यांनी आपल्यासाठी इतकी चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की जे मंदिरात जाऊ शकत नाहीत ते घरी बसून आपण पाहू शकतो. मग ती आता आपल्याला कंपल्सरी आहे आपल्याला ती गोष्ट. पण जेव्हा आपण सतत अटेंड करत राहू मग थोड्या दिवसांनी असं होईल की आपण स्वतःच एक दिवस सुद्धा ती आरती चुकवणार नाही. किंवा जेव्हा 16 माळा जप करणं काय, आपण जेव्हा थोडं थोडं जपमाळेवर भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करतो, मग आपण सुरुवात करतो 1 माळेपासून, 2 माळ, 3 माळ अशी करत आपण वाढवत जातो. आणि मग त्याच्यानंतर एक दिवस असा येतो की समजा आपण माळा केल्या नाही तर आपल्याला रात्री झोप सुद्धा लागणार नाही किंवा आपल्याला कोणत्याच कामामध्ये लक्ष सुद्धा लागणार नाही. कारण या सर्व गोष्टी आपल्या दिनचर्येचा भाग बनतात. मग हे जे काही नियम आहेत ते सकारात्मक नियम आहेत आणि अशा काही नियमांचं पालन केल्याने आपण आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये प्रगती करतो. मग आपल्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी मनुष्याने अशा नियमांचं पालन करणं हे अत्यंत गरजेचं असतं. मग जर आपण आपल्या नॉर्मल लाईफमध्ये सुद्धा जर पाहिलं, जर आपण चांगल्या सवयींचं पालन केलं नाही, मग आरोग्यासाठी सुद्धा काही नियम असतात, आहारासाठी नियम असतात आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सामाजिक नियमसुद्धा काही असतात. समजा आपण त्याच्यामध्ये कुठेही आपण कामचुकारपणा केला किंवा नियमांचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न केला, जर ट्रॅफिक लाईट तोडण्याचा प्रयत्न केला तर जर आपण ते रूल्स फॉलो केले नाही आपल्या घरी त्याचं फाईन येतं. बरोबर आहे. मग तसंच आपल्याला इथे प्रत्यक्ष आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये आध्यात्मिक मार्गामध्ये फाईन येत नसेल, दिसत नसेल प्रत्यक्षात, पण नंतर आपल्याला त्याचं फाईन कुठेतरी भरावंच लागतं. पण त्यापेक्षा समजा जर आपण पालन केलं या सगळ्या गोष्टींचं तर नक्कीच आपण आपल्या भक्तीच्या मार्गावरती उन्नती करू शकतो. मग याच्यासाठी याच्या आधी सुद्धा एक उदाहरण आपण चर्चा केली होती. मग समजा एक नवोदय भक्त आहे आणि तो आत्ताच त्याने भक्तीची सुरुवात केलेली आहे. मग आता जेव्हा तो काही टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती गाणी पाहत असेल यूट्यूबमध्ये आणि मग त्याच्या यूट्यूबमध्ये आधी सगळ्या भौतिक गोष्टी किंवा बॉलिवूडच्या गोष्टी वगैरे तो त्या गाणे बघत असतो. त्याच्यामध्ये कोणत्याही आध्यात्मिक गोष्टीची त्याच्यामध्ये सुरुवातच नसते किंवा भगवंतांच्या नामस्मरणाची किंवा कोणतेही जे आध्यात्मिक व्हिडिओज असतात, क्लासेस असतात त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलेलं नसतं कधी. म्हणजे जशी त्याची भक्ती सुरू होते हळूहळू तो पाहायला सुरू करतो आणि मग त्याच्यानंतर एक दिवस असा येतो की त्या व्यक्तीला त्या चॅन्टिंग ऐकण्याची किंवा कीर्तन ऐकण्याची इतकी सवय लागून जाते की
तो आपण काय पाहत होतो या गोष्टी विसरून जातो आणि त्याच्या यूट्यूबमध्ये सजेशन्स पण त्याच गोष्टीच्या येत राहतात, जे आध्यात्मिक गोष्टी तो पाहतोय. मग अशा प्रकारे जेव्हा तो त्या गोष्टी करायला सुरुवात करतो, त्यांनी एक लेक्चर पाहिलं, दुसरं लेक्चर पाहिलं, प्रभुपादांचं चॅन्टिंग ऐकलं किंवा कीर्तन ऐकलं, मग त्याला त्या गोष्टीची गोडी लागते आणि मग तो त्या नियमांच्या त्यांनी एकदा का या गोष्टीची सवय त्याला लागली की तो निरंतर त्याच गोष्टीमध्ये आपला रस वाढवत जातो. आणि मग अशाच प्रकारे आपण जेव्हा एकदा भक्तीची सवय लागली मनुष्याला, मग ती गोष्ट मनुष्याच्या आयुष्यामधला एक पार्ट बनते, दिनचर्येमधला एक भाग बनते. आणि कोणी कधीच ती गोष्ट चुकवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण ती गोष्ट आत्मसात केल्याने आपल्या आयुष्यामध्ये जो बदल घडलेला आहे तो फक्त आपल्यालाच माहीत असतो. जी शांती आपल्याला मिळत असते ती गोष्ट ती फक्त आपल्यालाच माहीत असते. आणि म्हणून अशा नियमांचं पालन केल्याने कशा प्रकारे ती आपल्या कळत नकळत आपल्या दिनचर्येचा भाग बनते आणि ॲट द सेम टाइम ती आपल्याला आपल्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी सुद्धा मदत करते. आणि म्हणून आपल्या वेदांमध्ये नमूद केलेल्या शिला प्रभुपादांनी सांगितलेल्या या आणि तसंच शिला प्रभुपादांनी सांगितलेल्या या 4 नियमांचं जेव्हा आपण पालन करतो, जपमाळेवर प्रतिदिन जप करतो, तेव्हा नक्कीच मनुष्य आपल्या भक्तीमध्ये प्रगती करतो. आणि या सगळ्या गोष्टी मनुष्याने उत्साहाने आणि श्रद्धेने केल्या पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण पाहतो की त्याने असंगांचा त्याग केला पाहिजे, असत्संग त्याग, येई वैष्णवाचार. मग त्याच्यानंतर तांदेर चरणसेवी भक्ती सने वास, मनुष्याने शुद्ध भक्तांच्या संगतीतच राहिलं पाहिजे, असं नरोत्तम दास ठाकूर सुद्धा इथे सांगतायत. मग त्याच्यासाठी सुद्धा आपण अनेक उदाहरणांची चर्चा केली की जर आपण अभक्ताशी संग केला तर आपले विचार कसे बदलतात, आपली दिनचर्या कशी बदलते. आणि तेच आपण जर भक्तांच्या सहवासामध्ये राहिलो तर आपले विचार कसे त्या आध्यात्मिक मार्गाकडे वळतात, आपला सहवास कसा बदलतो आणि आपली दिनचर्या सुद्धा त्याच्यानुसार बदलत राहते. कारण आपण ज्यांच्या सोबत राहतो, ज्यांच्या संगतीत राहतो, त्यांची तोच परिणाम आपल्यावरती होत असतो. मग त्याच्यासाठी सुद्धा आपण लहान मुलांचं उदाहरण घेतलं. आई जेव्हा मुलांसाठी एवढी काळजी घेत असते, मग या सर्व आपले सर्वांचे परमपिता पूर्ण पुरुषोत्तम भगवंत श्रीकृष्ण, त्यांना सुद्धा आपल्या मुलांनी चांगल्या संगतीत राहावं. आणि जसं आपण चैतन्य शिक्षामृतामध्ये याचं वाचन केलं होतं की आपले पिता परमपिता आपली वाट पाहत आहेत आध्यात्मिक जगतामध्ये आणि आपल्याला आपल्या पित्याच्या घरी परत जायचं आहे आणि त्याच्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून ते गुरूंना आपल्या आयुष्यामध्ये पाठवतात. आणि मग जेव्हा आपण गुरूंच्या अ, मार्गदर्शनाखाली वैष्णवांचा सहवास जेव्हा मिळतो, तेव्हा नक्कीच आपण या भक्तीच्या मार्गामध्ये उन्नती करू शकतो. आणि म्हणूनच शिला प्रभुपादांनी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉनची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पाहतो जवळपासच्या इस्कॉन टेम्पल्समध्ये सुद्धा सगळीकडे पूर्ण जगभरामध्ये अनेक कार्यक्रम चालतात की मुलांना कसं एंगेज करता येईल भक्तीच्या मार्गामध्ये, मोठ्यांना कसं एंगेज करता येईल आणि मग त्याच्यामुळे हा भक्तीचा प्रसार कसा होईल. आणि मनुष्याला त्या आणि आपण जेव्हा या संघाशी जोडलो जातो तर आपण इमॅजिन करू शकतो हा प्रवास आपण सुरू केला होता लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊनच्या नंतर कुठेतरी, आणि तेव्हापासून आजपर्यंत कशा प्रकारे आपल्या टेम्पलच्या क्लासेस आणि आपलं रोजचं वाचन, आपलं अध्ययन ह्या आपल्या आयुष्याचा भाग बनलेला आहेत आणि त्याच्याशिवाय आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि म्हणून शिला प्रभुपादांनी आपल्यासारख्या सर्वसामान्य जीवावर ही एक कृपाच केलेली आहे इस्कॉनच्या माध्यमातून. आणि मग नामनिष्ठ दास प्रभूजींनी या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक सर्वसामान्य जीवाच्या मनामध्ये आणि घरामध्ये सुद्धा त्यांनी प्रवेश केला आणि आपल्या प्रत्येकांना या भक्तीच्या मार्गामध्ये त्यांनी वाटचाल करण्यासाठी त्यांचा हा सगळ्यात मोठा वाटा आहे. तर मग आता हा पुढचा पाठ वाचूया. भक्तिमय सेवा म्हणजेच दिव्य कर्म होय. हरे दिव्य कृष्ण स्तरा. माताजी. हरे कृष्ण हरे प्रभूजी. कृष्ण. मी वाचतो. चालेल प्रभूजी. ओ सॉरी, एक मिनिट. भक्तिमय सेवा म्हणजेच दिव्य कर्म होय. दिव्य स्तरावर प्राकृतिक गुणांचे प्रदूषण नसते. यालाच विशुद्ध सत्व अर्थात रज आणि तम या गुणांपासून मुक्त असणारा सत्वगुण असे म्हटले जाते. या कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये
प्रत्येकाने पहाटे 4 वाजता उठून मंगल आरतीत सहभागी व्हावे. नंतर श्रीमद भागवताचे अध्ययन करावे, कीर्तन करावे असे काही आवश्यक समजतो. अशा रीतीने आम्ही दिवसातील 24 तास निरंतर भक्तिपूर्ण सेवा करीत असतो. याला सतोवृत्ती किंवा ज्यांनी निपुणतेने प्रत्येक क्षण कृष्ण भावनाभावित कार्यामध्ये व्यतीत केला त्या सर्व आचार्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करणे असे म्हणतात. श्रील रूप गोस्वामींनी सांगितलेल्या उत्साही असणे, निश्चयी असणे, धैर्य, असत्संग त्याग, नियमाक तत्वांचे पालन आणि भक्तांच्या संगतीत राहणे या उपदेशांचे पालन जर मनुष्याने काटेकोरपणे केले तर त्याची निश्चितच भक्तिमय सेवेमध्ये प्रगती होते. या संदर्भात श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगतात की दार्शनिक कल्पनांद्वारे ज्ञानाचे अनुशीलन करणे, सकाम कर्माद्वारे भौतिक संपत्तीचा संचय करणे आणि योगसिद्धीची वा भौतिक पूर्णत्वाची कामना करणे या सर्व गोष्टी भक्तिमय सेवेच्या सिद्धांताच्या विरुद्ध आहेत. मनुष्याने अशा अशाश्वत क्रियांविषयी पूर्णपणे उदासीन झाले पाहिजे आणि त्याऐवजी आपले लक्ष भक्तिमय सेवेच्या नियामक तत्वांवर केंद्रित केले पाहिजे. भगवद्गीतेनुसार 2.69 मध्ये येईल, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्यांच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मपरीक्षण करणाऱ्या मुनींची रात्र असते. भगवत भक्तीमध्ये संलग्न होणे म्हणजे जीवांचे सर्वस्व आहे. मानवी जीवनाचे हे अमिष्ट ध्येय आणि सर्वोच्च परिपूर्णत्व आहे. मनुष्याने या बाबतीत निश्चयी असले पाहिजे. तसेच भक्तिमय सेवेविना इतर कोणत्याही क्रिया, उदाहरणार्थ मानसिक तर्क, सकाम कर्म किंवा ध्यानधारणा इत्यादी कधीही स्थायी फळ देऊ शकत नाहीत, याचीही त्याला खात्री असली पाहिजे. भक्ती मार्गावर पूर्ण श्रद्धा ठेवल्याने मनुष्य आपल्या अभिष्ट ध्येयाची प्राप्ती करू शकतो, परंतु इतर मार्गाचे अनुसरण करण्याचा प्रयत्न केल्याने तो केवळ अशांतच राहतो. श्रीमद भागवताच्या 7व्या स्कंदामध्ये म्हटले आहे की मनुष्याला पूर्णपणे विश्वास असला पाहिजे की ज्यांनी कठोर तपश्चर्याचे आचरण करून अन्य उद्दिष्टांच्या पूर्तीकरिता भक्तिमय सेवेचा त्याग केला आहे, त्यांनी कितीही खडतर तपस्या केली तरी त्यांचे मन शुद्ध झालेले नसते, कारण त्यांना दिव्य प्रेममयी भगवत सेवेचे ज्ञान नसते. 7व्या स्कंदातच पुढे म्हटले आहे की मानसिक तर्कवादी आणि सकामकर्मी यांनी कितीही खडतर तपस्या केली तरी त्यांचे पतन होते, कारण त्यांना भगवंतांच्या चरणकमळांचे ज्ञान नसते. तथापि भगवत भक्तांचे कधीही पतन होत नाही. भगवद्गीतेमध्ये 2.40 मध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंत अर्जुनाला निश्चिंत करताना म्हणतात की कौंतेय, प्रतिजानीही न मे भक्तान प्रणश्यती. हे कौंतेय, माझा भक्त कधीही नष्ट होत नाही, हे निर्भयपणे घोषित कर. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत 2.40 मध्ये म्हणतात, न्यहाभिक्रम अनाशोक्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. भक्तिमय सेवा ही इतकी विशुद्ध आणि परिपूर्ण आहे की तिचा एकदा प्रारंभ झाला की मनुष्य बलपूर्वक अंतिम सिद्धीकडे खेचला जातो. कधी कधी मनुष्य आपल्या सामान्य भौतिक कार्याचा
त्याग करतो आणि भावनावश होऊन भगवंतांच्या चरणकमळांचा आश्रय घेतो व भक्तिमय सेवेचे प्रारंभिक आचरण चालू करतो. अशा अपरिपक्व भक्ताचे जरी पतन झाले तरी त्यामध्ये त्याची मुळीच हानी होत नाही. उलट आपल्या वर्ण आणि आश्रमानुसार जो नियत कर्तव्यांचे पालन करतो परंतु भक्तिमय सेवा करीत नाही, त्या मनुष्याला काय लाभ होणार? या प्रकारे नवसाधक भक्त पुढील जन्मी हीन कुळात जन्मास आला तरीही यथावकाश ज्या ठिकाणी त्याची भक्तिमय सेवा खंडित झाली होती तेथून पुन्हा त्याच्या भक्तिमय सेवेचा प्रारंभ होतो. भक्तिमय सेवा ही अहैतुकी अप्रतिहता आहे. अर्थात भक्तिमय सेवा म्हणजे कोणत्याही भौतिक कारणांची परिणती नव्हे किंवा कोणत्याही भौतिक कारणामुळे तिचा शेवट होत नाही. तसेच कोणत्याही भौतिक विघ्नामुळे ती कधीच क्षीण होत नाही. म्हणून भक्ताला भक्तिमय सेवेवर पूर्ण निष्ठा असली पाहिजे आणि त्याने कर्मी, ज्ञानी आणि योगी यांच्या मार्गामध्ये विशेष स्वारस्य दाखवू नये. कर्मी, ज्ञानी आणि योगी यांच्यामध्ये निश्चितच अनेक सद्गुण आहेत, परंतु भक्तांच्या स्वभावात हे सर्व सद्गुण आपोआपच विकसित होतात. त्यासाठी त्याला विशेष असे परिश्रम करावे लागत नाहीत. श्रीमद भागवतात 5.11.12 सांगितल्याप्रमाणे ज्याच्या ठायी शुद्ध भक्तिमय सेवेचा विकास झाला आहे त्याच्या ठिकाणी देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण क्रमशः प्रकट होतात. भक्ताला कोणत्याही भौतिक कार्यामध्ये आस्था नसल्यामुळे तो भौतिक दो भौतिक दोषांनी कलुषित होत नाही. त्याला दिव्य जीवनाची तात्काळ प्राप्ती होते. तथापि जो भौतिक क्रियांमध्ये संलग्न असतो मग तो तथाकथित ज्ञानी, योगी, कर्मी, परोपकारवादी, राष्ट्रवादी आणि इतर कोणीही असो, त्याला महात्मा स्तराची प्राप्ती होऊ शकत नाही. असा मनुष्य दुरात्माच राहतो. भगवद्गीतेत 9.13 मध्ये सांगितल्याप्रमाणे महात्मा महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यन्य अन्यम अंसे ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे अधिकरण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. भगवंतांचे सर्व भक्त हे भगवंतांच्या दैवी शक्तीच्या आश्रयाखाली असल्यामुळे त्यांनी भक्ती मार्गापासून भ्रष्ट होऊन कर्म, ज्ञान किंवा योग मार्गाचा मुळे स्वीकार करू नये. याला उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत् कर्म प्रवर्तनात अर्थात उत्साह, निश्चय व धैर्याने भक्तिमय सेवेच्या नियमांचे आचरण करणे असे म्हणतात. या प्रकारे मनुष्य निर्विघ्नपणे भक्ती मार्गात प्रगती करतो. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. तर तर आपण आपल्या शेवटच्या भागाची थोडीशी चर्चा करूया. तर आतापर्यंत आपण असत्संग, भक्ताचा संघ, कशा प्रकारे त्याचा त्याग केला पाहिजे याची चर्चा आपण केलेली आहे. चालेल माताजी, मी तुम्हाला सांगेन नंतर आपला क्लास संपला की बुक मिळेल ऑनलाईन पण, आणि आपल्याकडे PDF पण आपल्या ग्रुपमध्ये आहे, मी सांगेन तुम्हाला. तर आता असत्संगाच त्याचा त्याग कसा केला पाहिजे हे आपण पाहिलं, आणि मग ते कशा प्रकारे महत्वाचं आहे याची सुद्धा आपण चर्चा केली. मग आता आपण चर्चा करत आहोत शेवटचा भाग, जो अ, आपल्या भक्तीमध्ये प्रगती करतो ते आपल्या पूर्व आचार्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करणे. मग या गोष्टी का महत्वाच्या आहेत याची सुद्धा थोडीफार चर्चा आपण आता केलेली आहे. मग इथे श्रील प्रभुपादांनी या गोष्टींचा पुष्टी देण्यासाठी अनेक श्लोकांचा संदर्भ दिलेला आहे, जिथे भगवद्गीतेतल्या 2ऱ्या अध्यायामधल्या 69व्या श्लोकाचा आपण संदर्भ इथे पाहतो की सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याची जागृतीची वेळ असते,
आणि ही सर्व जीवांची जागृतीची वेळ असते, ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. मग भगवंतांच्या चरणकमळांवरती सर्वस्व आपलं अर्पण करणं आणि आपलं भगवंतांची आराधना करणं हेच एखाद्या भक्ताचं ध्येय असतं. आणि मग त्याच्यामुळे तो आपला संपूर्ण वेळ भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करण्यामध्येच व्यतीत करतो. मग शिला प्रभुपादांचं जे उदाहरण आहे, आपण पाहतो की हिप्पींच्या संगतीत सुद्धा राहून त्यांनी आपली भक्ती, त्यांची भक्ती कमी झाली नाही, पण त्यांनी हिप्पींना भक्त बनवलं. त्यांना भगवत भक्तीच्या या मार्गावरती वाटचाल करणं, भगवंतांचं नामस्मरण करणं, भगवंतांच्या कीर्तनामध्ये सहभागी होणं, मग श्रीला प्रभुपादांच्या सहवासामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टी शिकल्या. आणि मग आपल्या या 6 गोस्वामींनी, आपल्या पूर्वाचार्यांनी आपल्याला अनेक वेळा अनेक ग्रंथांमधून, वेदांमधून किंवा त्यांच्या कथनांमधून, त्यांच्या भाष्यामधून प्रत्येक सर्वसामान्य जीवाला हा संदेश दिलेला आहे की जर आपण आपल्या या भक्तीच्या नवविधा भक्तीद्वारे आपण या भक्तीच्या मार्गावरती प्रगती केली, तरच आपण या जन्ममृत्यूच्या बंधनातून सुटू शकतो. अन्यथा आपण पुन्हा पुन्हा याच जन्ममृत्यूच्या बंधनात अडकत राहू. मग शिला प्रभुपादांनी आपल्याला भागवतमच्या 7व्या स्कंदाचं सुद्धा इथे उदाहरण दिलेलं आहे की मनुष्याला पूर्णपणे विश्वास असायला हवा की आपण या भगवंतांच्या नामस्मरणाने या भक्तिमय सेवेमध्ये प्रगती करू शकतो. आणि भक्तीशिवाय, भगवंतांच्या नामस्मरणाशिवाय इतर जेही करतो भौतिक गोष्टी, त्या सगळ्या व्यर्थ आहेत. मग मग जिथे आपण नेहमी चर्चा करतो स्वामित्वाचा अधिकार आणि मीपणा, जेव्हा तो याच्यामध्ये गुरफटत राहतो, तेव्हा तो कधीच आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकत नाही. आणि महान वैष्णवांच्या सहवासानेच, शिला प्रभुपादांसारख्या पूर्वाचार्यांच्या मार्गदर्शनामुळेच भक्त आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. मग पुन्हा याच 7व्या स्कंदाचा संदर्भ देताना आपल्याला शिला प्रभुपाद सांगतात की मानसिक तर्कवादी आणि सकामकर्मी यांनी कितीही खडतर तपश्चर्या केली तरी सुद्धा त्यांचं पतन होतं. कारण त्यांना भगवंतांवरची जो विश्वास, ती श्रद्धा, भगवंतांच्या चरणकमळांवरचं महत्त्व, या गोष्टींचं त्यांना ना कधी ज्ञान असतं आणि त्या कधी समजू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे त्या सकामकर्मींचं नेहमीच पतन होतं. आणि आपण भगवद्गीतेच्या अध्ययनामध्ये ही एक गोष्ट पाहिली की कशा प्रकारे त्यांनी सत्वगुणामध्ये जरी स्थित झाला, पुण्यकर्म जरी कमवले, तरी सुद्धा त्याचं पुन्हा त्या पुण्यकर्माचं फळ संपलं की तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये जन्म घेतो आणि या जन्ममृत्यूच्या बंधनातच अडकतो. म्हणजे पुन्हा त्याचं पतन होतं. फक्त जो गुणातीत होऊन शुद्ध सत्वगुणामध्ये प्रवेश करतो, तोच पुन्हा या जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये परतत नाही आणि भगवंतांच्या धामी प्रवेश करू शकतो. मग त्याच्यानंतर पुढे शिला प्रभुपाद आपल्याला भगवद्गीतेच्या पुन्हा 2ऱ्या अध्यायामधून 40व्या श्लोकाचा संदर्भ देतात. मग ते काय म्हणतात तिथे, कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. मग भगवंतांनी इथे 2ऱ्या अध्यायातही सुद्धा आणि पुन्हा शेवटी नंतर ते मला वाटतं 10व्या अध्यायामध्ये सुद्धा त्यांनी याची पुष्टी दिलेली आहे की नवे भक्तः प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. आणि म्हणून हे अर्जुना, तू निश्चितपणे, निर्भयपणे ही गोष्ट घोषित कर की माझा भक्त कधीही नष्ट होत नाही. तो नेहमीच माझ्या संरक्षणाखाली असतो. कारण भगवंत स्वतः आपल्या भक्ताचं संरक्षण करतात. मग त्याच्यानंतर भक्तीचं महत्त्व आणि आपल्या वेदांमध्ये, आपल्या भागवतमच्या श्रीमद भागवतममध्ये अनेक महान भक्तांची उदाहरणं, त्यांच्या कथेवरून आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे की कशा प्रकारे भक्ती ही मनुष्याला पर्यंत पोहोचवते आणि भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत, त्यांच्या निवासस्थानापर्यंत त्याची उन्नती करते. आणि मग त्याच्यानंतर नवविध भक्तीद्वारे उन्नत होऊन भगवंतांपर्यंत पोहोचलेल्या काही महान भक्तांची आपण थोडीशी चर्चा करूया. आधी हा पाठ संपू आणि मग त्याच्यानंतर त्याची चर्चा करूया. मग या अध्यायामध्ये आपण पाहिलं, या श्लोकामध्ये उत्साह, निश्चय, धैर्य, मग असत्संगाचा त्याग आणि मग सतोवृत्ती आता आपण पाहतोय.
सॉरी, नियामक तत्वांनुसार आचरण करणं, आणि मग त्याच्यानंतर भक्तांच्या संघाचा त्याग करणं, आणि सगळ्यात नंतर आता सत्ववृत्ती म्हणजेच आपण पाहतोय की पूर्वाचार्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण करणे. मग कशा प्रकारे आपण आपल्या पूर्वाचार्यांचं अनुसरण केल्यानं, किंवा भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी स्वतः सांगितलेलं आहे, अशा व्यक्तीची आपण गुरु म्हणून निवड केली पाहिजे, ज्यांनी भगवंतांचं सत्य जाणलेलं आहे. आणि शिला प्रभुपादांनी आपल्याला ही गोष्ट अतिशय सोपी करून दिलेली आहे. जे आपण का त्यांचीच भगवद्गीतेचं वाचन करताना, अध्ययन करताना आपण अनेक वेळा चर्चा करतो, आपण का शिला प्रभुपादांच्या भगवद्गीतेचंच का अध्ययन करतो, तर हीच गुरु शिष्य परंपरेमधून आलेलं ज्ञान आहे, जे थेट भगवंतांपासून सुरू होऊन शिला प्रभुपादांपासून आपल्यापर्यंत पोहोचतं. आणि म्हणून अशा गुरु शिष्य परंपरेमध्ये असलेल्या या गुरूंचंच आपण अनुसरण केलं पाहिजे. कारण कुठेही कुठल्याही ज्ञानामध्ये ज्ञान कुठेही खंडित न होता ते डायरेक्ट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आणि एक गुरु हाच भगवंत आणि भक्त यांना जोडणारा दुवा असतो. आणि मग 2-3 दिवसाखाली मी एक अमरेंद्र प्रभूंचं एक लेक्चर ऐकत होते. मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अ, आपण असंच भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करत नाही. कारण फक्त जेव्हा भगवंतांची कृपा असते, जेव्हा राधाराणीची कृपा असते, तेव्हाच आपण या भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करू शकतो. इथे कोणी भगवंतांचं नामस्मरण करत आहे, सकाळची मंगल आरती अटेंड करत आहे, किंवा अ, अ, भक्तीच्या या कृष्ण भावनेच्या मार्गावरती स्थित आहे, याचा अर्थ आधी ती इच्छा राधाराणीच्या मनामध्ये प्रकट होते की या भक्तानी, या भौतिक देह धारण केलेल्या या मनुष्याने भगवंतांची भक्ती करावी म्हणून. आणि मग त्याच्यापासून ती भगवंतांपर्यंत पोहोचते ती इच्छा, आणि मग भगवंत आपला प्रतिनिधी गुरूंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतात. मग जेव्हा आपल्याला अशा वैष्णवांचा संघ मिळतो, गुरूंचं मार्गदर्शन मिळतं, भगवंतांच्या इच्छेनुसारच या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि भगवंताच्या इच्छेच्या आधी राधाराणीच्या इच्छेवरती सगळं अवलंबून असतं. आणि जेव्हा राधाराणीच्या मनामध्ये आपल्यावरती कृपा प्रकट होते, तेव्हा आपण या भक्तीच्या मार्गावरती प्रगती करू शकतो. आणि मग भगवंत आपला दूत म्हणून गुरूंना आपल्या आयुष्यामध्ये पाठवतात. आणि म्हणूनच आपण भक्तांचा संघ किंवा वैष्णवांचा संघ हा का महत्त्वाचा आहे, आणि गुरु हा कशा प्रकारे अ, अत्यंत महत्त्वाची व्यक्ती आहे आपल्या या भौतिक आयुष्यामधून आध्यात्मिक आयुष्यामध्ये प्रगती करण्यासाठी. आणि या भौतिक आयुष्याच्या प्रतिबिंबरूपी जगतामधून जे खरं आयुष्य आहे, जे खरं जगत आहे, आध्यात्मिक जगत, त्या जगतापर्यंत पोहोचण्यासाठी गुरु हाच आपला एकमेव माध्यम आहे. आणि म्हणून आपल्या पूर्वाचार्यांनी आपल्याला अनेक पद्धतींनी मार्गदर्शन केलेलं आहे. भगवद्गीतेचं अध्ययन करून आपण या गोष्टी आतापर्यंत चर्चा केली आहे की ज्या गोष्टी आपण, जो विश्वास भगवंतांवरचा, जी भक्तियोगाचं महत्त्व, आणि मग अष्टांग योगापेक्षा भक्तियोग कसा श्रेष्ठ आहे, हे इथून पासून या भक्तीचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. भगवंतांवरचा विश्वास, चरणकमळांचं महत्त्व आपण जाणलं. मग आता या हे आपले जे 6 गोस्वामी आहेत, आपल्या हे जे आपले पूर्वाचार्य आहेत, त्यांनी आपल्याला किती सोपं आपलं आयुष्य केलं. आपल्यासाठी त्यांनी ही उपदेशामृता किंवा नेक्टर ऑफ डिवोशन, भक्ती रसामृत सिंधू सारख्या ग्रंथांची निर्मिती त्यांनी आपल्यासारख्या नवोदित भक्तांसाठी केलेली आहे. मग ज्या भक्तीची सुरुवात झाली, मग त्याचे डूज अँड डोंट्स काय आहेत, कोणत्या गोष्टी आपण पालन केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण करू नये, याचं तपशीलवार मार्गदर्शन त्यांनी आपल्याला या 2 ग्रंथांमध्ये केलेलं आहे. मग इस्कॉनचं मॅन्युअल असं म्हणतात किंवा इस्कॉनचं जे लॉगबुक असतं, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची एंट्री असते की कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही. म्हणजे लॉचं लॉगबुक म्हणजे काही एक जो लॉ म्हणजे आपण त्याला काय म्हणतो,
एक नियम, एक शास्त्र असतं आणि त्याच्यासाठी कोणत्या नियमांचा आपण फॉलो केलं पाहिजे असा एक लॉ असतो. मग इस्कॉनसाठी ते भक्ती रसामृत सिंधू आहे. मग भक्ती रसामृत सिंधू हे लॉगबुक आहे आपल्या आपल्या सर्व भक्तांसाठी. मग जर विचार करा, जर हे आपले पूर्वाचार्य नसते, हे आचार्य नसते, तर मग आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती कशी केली असती? या भक्तीमध्ये काय, सॉरी, हा माताजी कायदा. तर कायद्याचे जे नियम असतात, कायद्याचे सुद्धा नियम असतात. मग या कायद्याचे नियम सांगणारी जी पुस्तिका असते, तीच आपल्या भक्तांसाठी या ग्रंथांची निर्मिती आपल्या पूर्वाचार्यांनी केलेली आहे. मग आता आपण इमॅजिन करू शकतो, समजा आपल्याला नियम आणि कायदे माहीतच नसते, तर आपण कशी आपली प्रगती केली असती, आपल्या भक्तीच्या मार्गावरती आपली अधोगती झाली असती. मग आपल्याला आपल्या या पूर्वाचार्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे या ग्रंथांच्या माध्यमातून. म्हणूनच आपण भक्तीच्या डूज अँड डोंट्स पर्यंत पोहोचलो आहोत. मग ज्याचा अभ्यास करून, ज्याचा अध्ययन करून, आपल्या पूर्वाचार्यांचं अनुसरण करून आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. आणि मग अशा प्रकारे मनुष्याची भक्ती सुरू झाल्यानंतर जेव्हा तो भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत पोहोचतो, मग जसं गुणातीत होऊन शुद्ध सत्व गुणापर्यंत पोहोचला की त्याची आत्मसाक्षात्काराची ती पहिली पायरी असते. मग आत्मसाक्षात्काराच्या या मार्गापासून भगवत भक्तीच्या, भगवंताच्या चरणकमळांच्या कृष्ण भावनेच्या मार्गापर्यंत तो उन्नत होतो. मग जेव्हा तो अशा प्रकारे उन्नत होतो की भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत पोहोचतो, तेव्हा तो भक्तिमय सेवेचे प्रारंभिक आचरण चालू करतो. आणि अशा अपरिपक्व भक्ताचे जरी पतन झाले, तरी त्याची मुळीच हानी होत नाही. उलट आपल्या वर्ण आणि आश्रमानुसार तो नियत कर्तव्यांचं पालन करतो. परंतु भक्तिमय सेवा करीत नाही, त्या मनुष्याचा काय लाभ होणार मग? समजा मनुष्याने भक्तीपर्यंत त्याची उन्नती झालीच नाही, मग त्याचं कशा प्रकारे पतन होईल हे आपण याचं इमॅजिन करू शकतो. आणि याची सुद्धा आपण चर्चा अनेक वेळा केलेली आहे. मग नवसाधक भक्त, त्याला जर हे डूज अँड डोंट्स, नियम कायदे माहीतच नाही, मग त्याचं पतन होतं आणि पुन्हा पुन्हा तो याच जन्ममृत्यूच्या बंधनामध्ये अडकतो. परंतु जेव्हा भक्तीची ही वाटचाल सुरू केल्यानंतर जेव्हा तो या नियमाचं पालन करतो, तेव्हा तो नक्कीच भगवत भक्तीच्या या मार्गाद्वारे, कृष्ण भावनेच्या या मार्गावरती उन्नत होतो, भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित होतो आणि भगवत धामी प्रवेश करतो. तर हेच आपण आपल्या या श्लोकाच्या माध्यमातून, तिसऱ्या श्लोकाच्या माध्यमातून पाहिलं, जिथे आपण शेवटी पूर्वाचार्यांचा अनुसरण करणं सुद्धा कशा प्रकारे महत्वाचं आहे हे पाहिलं. मग भगवंतांचे सर्व भक्त भगवंताच्या दैवी शक्तीच्या आश्रयाखाली असतात. मग भक्ती मार्गापासून भ्रष्ट होऊन कर्म, ज्ञान किंवा योग मार्गाचा आपण कधीच मुळीच स्वीकार करू नये. मग अशा प्रकारे उत्साह, निश्चय, धैर्य, तत्तत् कर्म प्रवर्तनात, अर्थात उत्साह, निश्चय व धैर्याने मनुष्याने भक्तीच्या या नियमांचं आचरण करावं, पूर्वाचार्यांचं अनुसरण करावं आणि अशा प्रकारे तो आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये उन्नती करू शकतो. तर इथे आपण आपला हा तिसरा श्लोक संपवलेला आहे. मग त्याच्या आधी आपण थोडीशी चर्चा करूया की कोणी सांगू शकता का की आपण ज्या नवविधा भक्तीबद्दल चर्चा केली, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, पादसेवनम, वंदनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम. मग या नवविधा भक्तीद्वारे भक्तीच्या या मार्गावरती उन्नत होऊन भगवंतांच्या महान भक्ताच्या पदापर्यंत पोहोचणाऱ्या काही भक्तांची आपण चर्चा करूया. मग श्रवणमद्वारे कोणी भगवत प्राप्ती केली होती, कोणी सांगू शकता? तुम्ही चॅटबॉक्समध्ये लिहू शकता किंवा तुम्ही अनम्यूट होऊन सांगू सुद्धा शकता. भगवंतांच्या या नवविधा भक्तीमधल्या पहिली पहिली स्टेप जी आहे श्री श्रवणम. फक्त ऐकून, भगवंतांविषयी ऐकून कोणी च्या चरणकमळांपर्यंत उन्नत झाले होते, असं कोणी उदाहरण तुम्ही देऊ शकता का? परीक्षित महाराज. बरोबर प्रभूजी, खूप छान, धन्यवाद. आणि मग कीर्तनाने असं असं कोणी तुम्ही उदाहरण देऊ शकता की कीर्तनाने भगवंतांच्या चरणकमळांपर्यंत उन्नत झालेले भक्त, भगवंतांचं कीर्तन करून? कीर्तन करणारे
शुकदेव गोस्वामी सुख हो, सुखदेव ते गोस्वामी. पण आहेत. आणि हो, आणि मग स्मरण, भगवंतांचं नामस्मरण, फक्त नामस्मरणाने खुद्द भगवंत त्यांच्या मदतीसाठी अवतरित झाले होते, असे भक्त. प्रल्हाद, भक्त खूप छान प्रल्हाद. महाराज, खूप छान माताजी, प्रल्हाद महाराज. मग त्याच्यानंतर भगवंतांची अर्चना, पूजा अर्चा करून अर्चनेद्वारे भगवंतांच्या चरण कमळांवरती स्थित झालेले महान भक्त. कोणी सांगू शकतं? अर्चना, अर्चना करून, भगवंतांची अर्चना करून भगवंतांच्या चरण कमळांवरती स्थित झालेले भगवत भक्त. तू महाराज. मग भगवंतांच्या सदैव पादसेवनामध्ये व्यस्त असलेल्या भगवंतांच्या महान भक्त, जे भगवंतांच्या चरण कमळापत उन्नत होऊन सदैव त्यांच्या चरण कमळांवरती त्यांनी स्थान मिळवलं, अशा कोण आहे बरं असं भगवत भक्त, ज्या भगवंतांच्या पादसेवनामध्ये व्यस्त असतात नेहमी? लक्ष्मीदेवी, हो, माता लक्ष्मी. महालक्ष्मी बरोबर. माता. हा. मग भगवंतांना वंदन करून भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित झालेले महान भक्त अक्रूर, ज्यांच्याबद्दल आपण कृष्णा पुस्तकामध्ये आपण वाचन केलेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर भगवंतांचं दास्यभाव स्वीकारून भगवंतांचे महान भक्त बनले, जे भगवंतांचे दास बनून. तर असं कोण आहे बरं? हनुमान. हनुमानजी. हनुमान. बरोबर. खूप छान माताजी, धन्यवाद. मग भगवंतांचा सखा साख्य रसामध्ये स्थित होऊन भगवंतांच्या चरणकमळांवरती स्थित झालेले महान भक्त अर्जुन माताजी. अर्जुन. खूप छान माताजी, धन्यवाद. आणि मग त्याच्यानंतर आत्मनिवेदन, भगवंतांच्या चरणकमळांवरती आत्मसमर्पण करून भगवंतांच्या महान भक्त म्हणून ज्यांनी कीर्ती मिळवली, असे कोणते ते भक्त होते? बली महाराज. परीक्षित महाराज. बली महाराज. एकदम बरोबर माताजी. आणि मग त्याच्या नाही माताजी, सुदामा साख्य रसामध्ये येईल. हो, बरोबर आहे, साख्य रसामध्ये अर्जुन, सुदामा ते येतील. आणि मग सगळ्यात या नवविधा भक्तीच्या सगळ्या सगळ्या नवविधा माताजी भक्तींद्वारे परीक्षित महाराज येते का? परीक्षित महाराज येतात ना श्रवणामध्ये. त्यांनी भगवंतांविषयीचं श्रवण करून भक्तीमध्ये ते उन्नत झाले होते ना. हा, बरोबर आहे. हा. आणि मग नवविधा भक्तीच्या या नवही म- अ, क्रियांद्वारे ज्यांनी भगवंतांचं आपल्या सर्व अवयवांचा आणि इंद्रियांचा उपयोग ज्यांनी भगवंतांच्या ठाई, भगवंतांच्या संतुष्टीसाठी केला होता, असे अंबरीश महाराज. तर अशा प्रकारे या सर्व नियमांचं पालन करून आपण आपल्या भक्तीमध्ये कशा प्रकारे प्रगती करू शकतो, हे आपण आजच्या या आपल्या तिसऱ्या श्लोकामध्ये पाहिलं. आणि आपण आपल्या तिसरा श्लोक संपवला. तर मला वाटतं आपण 1 मिनिट, चौथा सुरू करायचा का? 5च मिनिट आहे की थोडी अजून चर्चा करायची आहे तुम्हाला? हे ठीक आहे. बुक ऑनलाईन मिळू शकतं का? हो माताजी, आहे ऑनलाईन. तुम्हाला अमेझॉन वरती पण मिळेल आणि जवळच्या इस्कॉनच्या मंदिरात सुद्धा मिळेल. टेम्पल मध्ये का? बरं. हा, चालेल. 1 मिनिट, मी ओपन करते पुढचा. मग आपण थोडीशी चर्चा करूया, सुरुवात करूया. चौथ्या श्लोकामध्ये काय आहे ते पाहू आणि मग थांबूया. मग आता आपण भक्तीच्या लॉ बुक मध्ये भक्तीचे डूज अँड डोंट्स पाहतोय, बरोबर आहे? तर मग भक्तीमध्ये आपण भक्त कोण बनतो, किंवा गुरुची लक्षणं कोणती हो. आहेत, हे आपण पाहिलं. मग त्याच्यानंतर भक्तीसाठी प्रतिकूल अशी 6 लक्षणं पाहिली. मग आता भक्तीसाठी अनुकूल अशी 6 लक्षणं पाहिली. मग त्याच्यानंतर जेव्हा भक्तीचे हे नियम आणि अनुकूल आणि प्रतिकूल अशा गोष्टी पाहिल्यानंतर, मग जेव्हा तो या भक्तीच्या मार्गावरती स्थित झालेला आहे नवोदित भक्त, तो त्यांनी कशा प्रकारे आचरण ठेवावं दुसऱ्या भक्तासोबत. पहा, शिला रूपा गोस्वामी आपल्याला किती गहन विषयांवरती आणि
छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या खूप मॅटर करतात आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी. आणि त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला इथे आपल्या पूर्वाचार्यांपासून मिळत आहे या ग्रंथाच्या माध्यमातून. मग आता त्यांनी भक्तीमध्ये स्थित होईपर्यंत आपल्याला मदत केली. मग आता भक्तीमध्ये स्थित झाल्यावर एका भक्ताने दुसऱ्या भक्ताशी आचरण कसं ठेवावं, आणि मग त्या आचरणाद्वारे मग जिथं आपण भौतिक जगतामधले संबंध, भौतिक नाती याच्यामध्ये सुद्धा आपण रोज त्याला अनुभवतो. मग त्याच्यामध्ये कसे प्रॉब्लेम्स येतात, समजा आपण या आध्यात्मिक जगतामध्ये वैष्णवांशी संघ केल्याने आपली भक्ती वाढते, बरोबर आहे. पण वैष्णवांशी संघ करताना आपलं आचरण कसं असायला हवं याचं मार्गदर्शन आता श्रील रूप गोस्वामी आपल्याला या 4थ्या श्लोकाच्या माध्यमातून करत आहेत. मग या 4थ्या श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत, हा आपला 4था श्लोक आहे. ददाति पति गृह्णाति गुह्यमख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधम प्रीतिलक्षणम. हरे कृष्ण. तर मग दान देणे, दान स्वीकारणे, विश्वासाने आपल्या मनातील गोष्ट प्रकट करणे, गुह्य विषयांसंबंधी विचारणा करणे, प्रसाद ग्रहण करणे आणि प्रसाद देणे, ही एका भक्ताची दुसऱ्या भक्ताबरोबर असलेली प्रेमाची 6 लक्षणं आहेत. मग 6 गोष्टी ज्या वर्ज्य करायला पाहिजे, 6 गोष्टी ज्या अनुसरायला पाहिजे, ज्याच्यामुळे भक्तीमध्ये प्रगती होते. आणि आता 6 लक्षणं, की एखादी भक्ताने दुसऱ्या भक्तासोबत कशा प्रकारे प्रेमाची लक्षणं वागायला हवं, कोणती 6 प्रेमाची लक्षणं त्याने अंगीकारायला हवी, हे आपण या श्लोकाच्या माध्यमातून पाहतोय. तर मग भाषांतर तात्पर्य शिल प्रभुपादद्वारा शिल प्रभुपाद की जय. अन्य भक्तांच्या संगतीत भक्तियुक्त क्रियांचे आचरण कसे करावे याचे वर्णन शिल रूप गोस्वामींनी या श्लोकामध्ये केले आहे. या क्रिया 6 प्रकारच्या आहेत. 1. भक्तांना दान देणे. 2. भक्त जे देतील ते स्वीकारणे. 3. भक्तांजवळ आपले मन प्रकट करणे. 4. गुह्य भगवत सेवेविषयी त्यांना प्रश्न विचारणे. 5. भक्तांनी दिलेला प्रसाद सन्मानपूर्वक ग्रहण करणे. 6. भक्तांना प्रसाद देणे. एक अनुभवी भक्त भक्तिमय सेवेचे विवरण करतो आणि अनअनुभवी भक्त त्याच्याकडून शिकतो. गुह्यम आख्याति पृच्छति, हेच तात्पर्य आहे. जेव्हा एखादा भक्त प्रसाद वितरण करतो तेव्हा शुद्ध भक्ताद्वारे प्राप्त होणारी भगवत कृपाच म्हणून आपली भक्ती भावना स्थिर राखण्यासाठी आपण तो प्रसाद स्वीकारणे आवश्यक आहे. आपण आपल्या घरीही शुद्ध भक्तांना आमंत्रित केले पाहिजे, त्यांना प्रसाद दिला पाहिजे आणि सर्व दृष्टींनी त्यांना संतुष्ट करण्याकरिता तत्पर असले पाहिजे. यालाच भुंक्ते भोजयते चैव असं म्हटलं जातं. तर मग आता गुह्यम आख्याति पृच्छति, तर कशा प्रकारे आपण भक्तिमय जो अनुभवी भक्त असतो त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं पाहिजे. असंच कोणाकडूनही मार्गदर्शन न घेता जेव्हा आपण भगवत भक्तांशी संघ करतो, मग आपण भगवद्गीतेच्या चतुश्लोकी गीतेमध्ये आपण पाहतो, जो भगवंताचा भक्त असतो, तुष्यंतीचं रमंतीचं, तो इतर भक्तांसोबत फक्त भगवंतांविषयीची चर्चा करण्यामध्येच तो आनंद मानतो. तुष्यंती च रमंतीच होतो, त्याच्यामध्येच रमतो आणि त्याच्यामध्येच त्याला आनंद होतो. मग अशा भक्तांसोबत जेव्हा आपण अनुभवी, आपण नवीन भक्ती सुरू केलेली आहे आणि आपण जेव्हा अशा भक्तांना प्रश्न विचारतो आणि त्यांच्याकडून भक्तीच्या या मार्गाविषयी कसं आचरण करावं, मग दैनंदिन आपण कोणत्या गोष्टी फॉलो कराव्यात, कसं केल्याने आपण लवकर उठू शकतो, कसं केल्याने आपल्या चॅन्टिंगमध्ये कधी खंड पडत नाही, मग आपण काय केल्याने आपली भक्तीमध्ये आणखी प्रगती करू शकतो, याचं मार्गदर्शन एक एक्सपिरियन्स भक्तच आपल्याला सांगू शकतो. आणि मग त्यालाच गुह्यम आख्याति पृच्छति असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर भुंक्ते भोजयते चैव, मग आपण जसं दान दिलं पाहिजे आणि संन्यासी व्यक्तींनी दान घेतलं पाहिजे, मग त्याच प्रकारे जेव्हा भगवत कृपा म्हणून एखादा महान भक्त जेव्हा आपल्याला प्रसाद देतो, त्याचा नक्कीच आपण भगवंतांची कृपा म्हणून त्या प्रसादाचा स्वीकार केला पाहिजे, त्या प्रसादाचा मान राखला पाहिजे. आणि त्याच वेळी प्रत्येक वेळी फक्त आपण स्वीकार न करता कधी आपण या भगवंतांच्या शुद्ध भक्तांना सुद्धा आमंत्रित केलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा आपण प्रसाद दिला पाहिजे. आणि
ही जी प्रसादाची सुद्धा देवाणघेवाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण उत्साही असलं पाहिजे. उत्साहाने मनापासून या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि जेव्हा आपण अशा भगवंतांच्या महान भक्तांना संतुष्ट करण्यासाठी काही कार्य करतो त्यालाच भुंक्ते भोजयते चैव असं म्हणतात. तर इथंपर्यंत आज आपण वाचलं. तर आपण या आपल्या 4थ्या श्लोकाचं विस्तारित वाचन आपण पुढे म्हणजे पुढच्या सोमवारी करूया. तर मी इथे थांबते. आपण स्क्रीन शेअर करणं थांबवते, रेकॉर्डिंग पण थांबवते, प्रार्थना म्हणूया आणि मग थांबते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो